नमस्कार मंडळी, मी किरण मापारी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सफर विथ किरण या युट्यूब चॅनल वरती हार्दिक स्वागत करतो। तर मंडळी, आज आहे ना आपण मस्तपैकी एका निसर्गरम्य ठिकाणी आलेलो आहे। गोल्याला घेऊन, गोल्या बाय कर, गोल्या बाय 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 बाय। तर आज आपण आलो आहे, हा बाय बाय। तर आज आपण आहे ना एका वॉटरफॉलला भेट देण्यासाठी आलेलो आहेत। या आधी पण आपण आहे ना या वॉटरफॉलला भेट दिली होती। ते म्हणजे हा जो वॉटरफॉल ना अतिशय निसर्गरम्य ठिकाणी आहे आणि याचं नाव आहे ना आहे चोंडी वॉटरफॉल। आणि आज आपण मस्तपैकी इकडे फॅमिली ट्रिप बरोबर आलो आहे। घरच्यांना पण मस्तपैकी चोंडी वॉटरफॉल दाखवणार आहे, खूप सारी मज्जा करणार आहे। आणि तुम्ही बघू शकता आपल्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो खूप निसर्गरम्य आणि खूप आपलं मन भावून घेणार आहे। तर चला आपण पुढे जाऊया। हा, आणि ही स्वरा पण हेल्मेट लावून आली मस्तपैकी। आणि आज आपण मस्तपैकी माझे पप्पा नुसतं पाणी मध्ये फेकून देतात आणि मी डुबून जाते, त्याच्यामुळे मी हेल्मेट घातले। हा, तर आज हेल्मेट स्वराने घातले, पाण्यात पप्पा तिला टाकता आणि त्यामुळे तिने हेल्मेट घातले। तर चला आपण पुढे जाऊया, फॅमिली सोबत चोंडी वॉटरफॉलचा आनंद घेऊया। चलो हम जा रहे गोल्या के साथ। तुम्ही बघू शकता इकडचे जे डोंगर म्हणजे लास्ट टाइम जेव्हा आलो होतो ना त्यापेक्षा इकडे भरपूर हळद आलेली, मस्तपैकी एकदम इतका परिसर इतका सुंदर, इतकं छान आहे, वातावरण इतकं मस्त आहे। आणि पाऊस विशेष म्हणजे आज आहे ना पाऊस नाही, थोडस ऊन पडतंय आणि थोडीच मध्ये सावली येते आणि थोडसे एकदम रिमझिम थोडेसे थेंबा आपल्या रस्त्यात लागले होते। पण इकडे तर काय सध्या पाऊस दिसत नाहीये, पण एकदम रस्त्याला आजूबाजूने मस्तपैकी हरळ आली। तर चला आपण मध्ये जाऊया, अजून काय काय इथे नवीन बदल झालेले चोंडी वॉटरफॉल मध्ये, कारण आपण बऱ्याच वर्षांनी आलोय ते पण आपण बघूया। थोडसा रस्ता जो आहे ना, आपण लास्ट टाइम बघू शकता मंडळी इकडच्या साईडने गेलो होतो, वरच्या साईडने थोडं म्हणजे झाडाझुड पण मधून। पण आता जो आहे ना इकडच्या साईडने रस्ता थोडा चांगला आहे, थोडीशी या ठिकाणी थोडस आहे ना एक चढ आहे आणि नंतर उतार आहे। तर मंडळी तुम्ही बघू शकता आजूबाजूला मस्तपैकी शेत आहे, हे शेतकऱ्यांनी ना इथं पीक लावलेले। तुम्ही या चोंडी वॉटरफॉलला या, येथील निसर्ग सौंदर्याचा आनंद घ्या, येथील चोंडी वॉटरफॉलचा पण आनंद घ्या, भरपूर मज्जा करा। पण आहे ना या शेतकऱ्यांच्या पिकाला आहे ना काही धक्का लागता कामा नये, थोडक्यात त्यांची नुकसान होता कामा नये ना, याकडे पुनश्च एकदा विशेष लक्ष द्या। कारण का माहिती का, वर्षातून पावसाळ्यामध्ये एक पीक निघतं आणि आपण आपल्या मज्जासाठी त्यांच्या पिकाची हाल करायची, हे काय मला योग्य वाटत नाही। तुम्ही या, तुम्हाला गावकरी वगैरे कोणी काही बोलणार नाही, फक्त आहे ना यांच्या शेतमालाची यांच्या पिकांची नक्कीच काळजी घ्या। तर चला आपण पुढे जाऊया आणि अजून आहे ना बघूया। तुम्ही बघू शकता इकडच्या साईडनी काय आपण लास्ट टाइम वरच्या साईडने गेलो इकडच्या साईडनी, त्यामुळे आपल्याला ना इकडचा नजारा बघायला भेटला नव्हता। तुम्ही बघू शकता किती सुंदर नजारा आहे आणि अशी मस्तपैकी वर आहे ना ढवळे ढवळे ढग आणि त्यावर निळे निळे ढग आहे ना, आकाश निळं दिसतंय आणि ढवळे ढग त्यावरती आलेले। आणि आजचा जो मौसम आहे ना मंडळी खूपच दिलचस्प आहे आणि आज आहे ना आपण इकडे खूप धिंगाणा करणार आहे, खूप मज्जा करणार आहे पाण्यामध्ये। आणि आपल्यासोबत ना बच्चा पार्टी पण आहे, खूप मज्जा येणार आहे आजच्या ब्लॉग मध्ये। चला आता आपण पुढे जाऊया। तुम्ही बघू शकता काय सुंदर नजारा आहे मंडळी आजचा। या साईडने तुम्ही बघू शकता कशी झाडी आहे, मध्ये वावर आहे, एक नंबर मंडळी, खूप सुंदर खूप सुंदर। Don't fly too high. Be sure to keep the ground in sight. Fly forever if you keep it tight. Love the world but keep the sky on your mind. तर मंडळी आता मस्तपैकी आपण वॉटरफॉलला जाण्यासाठी मस्तपैकी कपडे घातले आता, आणि आता मस्तपैकी तुम्ही बघू शकता आपली बच्चा पार्टी, सराची मम्मी, सराचे पप्पा, रिया, सरा सर्वपैकी ना आता पाणी खेळायला गेले। आणि आपण पण ना आता मस्तपैकी रेडी झालोय कपडे वगैरे घालून, मस्तपैकी आता मध्ये जाऊया आणि वॉटरफॉल मध्ये ना पाण्याची मज्जा घेऊया, मस्तपैकी एकदम नितळ पाणी। तर चला पहिले तुम्हाला मी पाणी दाखवतो, त्यानंतर ना वॉटरफॉल मध्ये जाऊया। मंडळी तुम्ही बघू शकता इथलं पाणी ना किती नितळ आहे, एकदम नितळ पाणी आहे आणि वॉटरफॉल पण किती सुंदर दिसतोय। तुम्ही बघू शकता एकदम ट्रान्सपरंट पाणी, मस्तपैकी त्यावरती झाडांची पानं पडलेली आणि इतका सुंदर नजारा दिसतोय ना मंडळी की बस। आणि इकडे सरा, गोलू, राकेश मस्तपैकी, अरे बापरे मस्तपैकी इथलं परिसर पण आहे ना यावेळेस मंडळी खूपच सुंदर दिसतोय। तुम्ही बघू शकता आता मस्तपैकी आपण आहे ना पाण्याची मज्जा घेऊया।
'cause times don't fly too high. Sure to keep the mountains tight. Fly forever if you keep it. मस्तपैकी आता ना धबधब्यातून आलोय, मस्तपैकी भरपूर पाणी खेळलो आणि आता मस्तपैकी बा घरून ना चिवड्या बनवून आणलाय स्वराची मम्मीनी. चटपटी द्या आणि तिखट आहे. आणि वातावरण पण आहे ना असं सुंदर झालंय म्हणजे. आणि अशा ढगाळ वातावरणामध्ये ना आज काहीतरी चटपटीत खायची मजा आहे ना एक वेगळी असते. मस्तपैकी ना आता आम्ही सर्व आहे ना फॅमिली मेंबर ना इथं चिवड्याचा आनंद घेतो आणि थोड्या वेळात परत आहे ना तुम्हाला भेटतो.